अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो हा जप हा मंत्र आदरावून टाकणार आहे एका व्यक्तीने त्याच्या मोबाईलवरती हा मंत्र लावून ठेवला आणि काही तासातच त्याला त्याचा चमत्कार मिळाला जेव्हा मंत्रात श्रद्धा आणि भाव असेल आणि सद्गुरू महाराज तुमच्या पाठीशी उभे असतील तेव्हा काहीच कमी पडणार नाही हा मंत्र खूप शक्तिशाली आणि प्रभावीशाली आहे याच्या उच्चाराने मनातील लाखो करोड रुपयांची इच्छा पूर्ण होते काही थोड्या दिवसात धनसंपत्ती तुमच्याकडे येऊ लागेल पण आणि हे सर्व अवलंबून आहे तुमच्या श्रद्धेवर आणि विश्वासावर बघताना जर तुम्हालाही मनापासून वाटत असेल की माझं काहीतरी मोठं व्हावं माझ्या आयुष्यात भरपूर धन यावं तर यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे आज हा मंत्र अगदी श्रद्धेने ऐकायचा आहे हा मंत्र ऐकताना तुमची कोणतीही प्रामाणिक इच्छा व्यक्त करा आणि ती पूर्ण झाली नाही तर सांगा ही शक्ती तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणेल प्रिय भक्तांनो तुम्हाला हे असं वाटतं की तुमच्या हातून कोणतेही काम पूर्ण होत नाही हातात घेतलेली कामे तशीच अर्धवट राहतात पैशांचा व्यवहार होत नाही कर्जांचे डोंगर वाढू लागतात कोणत्याही कामात यशस्त किरण दिसत नाही सतत काही ना काही अडचणी तुमच्यासमोर येत राहतात तर या सर्व अडचणी आज दूर करणारा मंत्र तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत हा सद्गुरूंचा मंत्र अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे या मंत्राने अनेक लोकांचे जीवन बदलले आहे व्यक्तींना पाहिजे ती नोकरी नोकरीचे नोकरी प्रमोशन मिळालेलं आहे अत्यंत आनंदाने समाधानाने त्यांचे व्यवसाय सुरू झाले लागले आहेत हातात पैसे टुकू लागले आहेत घरातील तिजोरी पैशाने भरत चालले आहे जर तुम्हाला असे चमत्कार तुमच्या आयुष्यात पाहिजे असतील तर आज विश्वासाने हा मंत्र तुम्ही ऐकून पहा हा प्रभावशाली मंत्र तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवण्यासाठी आला आहे जो तुम्ही आज दुर्लक्ष केलं तर अनेक चांगल्या गोष्टींपासून तुम्ही वंचित राहा तुम्हाला असेच जीवन जगावे लागेल तुम्ही सतत चिंतेत राहू लागाल तुमच्या कष्टाला हवे तसे फळ मिळणार नाही जर या सर्व चिंता तुम्हाला कमी करायच्या असतील तर आज अगदी श्रद्धेने तुमच्या मोबाईलवरती कमीत कमी दहा मिनिटे हा मंत्र लावून ठेवा आणि पुढील काही तासांत तुमच्यासोबत होणारा चमत्कार तुम्ही आमच्यासोबत शेअर करा मंत्र प्रभ प्रभावशाली आहे म्हणून आम्ही या मंत्राबद्दल इतकी खात्री देतो की हा मंत्र शंभर टक्के प्रभावी आहे पण तेव्हाच तेव्हा तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकाल तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी आज तुम्ही हा मंत्र ऐकायला सुरुवात करा प्रिय भक्तांनो भविष्यातही असेच प्रभावशाली मंत्र जप ऐकायचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दत्तगुरु कृपेने तुमच्या मनातील इच्छा लवकरच पूर्ण होईल चला तर मग भक्तांनो आजच्या या मंत्र जपाला सुरुवात करूया ओम श्री दत्तात्रेय प्रचुर प्रदाय नमः ओम श्री दत्तात्रेय प्रचुर प्रदाय नमः ओम श्री दत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री प्रचूर धन श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री प्रचूर धन श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री प्रचूर धन श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय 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 नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय श्रीदत्तात्रेय प्रदाय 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 नमः ॐ श्री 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 प्रचूर धन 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 श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय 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 प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्री श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्री दत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्प्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः ॐ श्रीदत्तात्रेय प्रचुरधनसम्पत्तिप्रदाय नमः